तर बाईकवरती मॉडिफिकेशन हा विषय आपल्याला आवडत आहे. डायरेक्ट आपण फॅब्रिकेशन शॉपवरती आलो आहे. काम चालू आहे फिनिशिंगचं, आपल्या बाईकसाठी लागणाऱ्या ब्रॅकेटचं विंडशील्ड इन्स्टॉल करायला, जे बऱ्यापैकी असं दिसतंय आता आपल्याला त्याचे कर्व्स त्याला बेंड केलेलं. आज तो दिवस आला आहे. आज आपण आपल्या बाईकवरती विंडशील्ड बसवणार आहे. विंडशील्ड आपला विंडशील्डचा लेफ्ट साईडचा क्लॅम्प आहे आणि बघू शकता हा इकडं आउटवर्ड आहे, कारण आपला विंडशील्ड हा थोडासा इन्क्लाइंड आहे इकडं, म्हणजे अशा शेपमध्ये ट्रायंग्युलर. तिथून सुरुवातीला बघितलं हा जो खाली आपण त्याला जॉईंट दिला आहे एक्स्ट्राचा विथ ही जी अटॅचमेंट आहे खालची बोल्टसाठी, तर ते आहे नंबर प्लेटसाठी आपण एक्स्ट्रा दिले, कारण तिथे आपण सुरुवातीला नंबर प्लेटचा क्लॅम्प जो असतो ब्रॅकेट नंबर प्लेटचं कंपनीचं ते काढले या 2 होलमधून, आणि त्याच्याऐवजी आपण तिथं आता हे क्लॅम्प बसवणार. तसंच सेम हा दुसरा क्लॅम्प आहे, हा बघू शकता हा राईट साईडचा आहे, त्यामुळे राईट साईडला आउटवर्ड आहे इकडं बाहेर नंबर प्लेटसाठीचं होल. असा आपला वायझरचा लुक आहे. रेग्युलर वायझर आहे जो फिटिंगमध्ये आपण त्याचे क्लॅम्प तयार केले ते. असं आपल्या स्क्रीनचा लुक आहे. या साईडवरून फर्स्टवरून बोल्ट दिसतात आपले 1 2 3 आणि त्याच्या खाली 4. सो दिस इज फायनल लुक. बाईकचा फायनल लुक असा आहे. विंडशील्डच्या खाली नंबर प्लेट 4 स्क्रूजमध्ये. तर या स्क्रूजसाठी वरती आपल्याला दिसत आहेत 4, त्यासाठी सेपरेट रेडियमची अटॅचमेंट आपण करायची आहे. ते थोडंसं रफ वाटते लुक बदलायसाठी. थँक्यू फॉर वॉचिंग. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.